प्लॅटफॉर्म क्रमांक 4 वर आलेली लोकल 10:12 12 डब्यांची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी जलद लोकल आहे। ही लोकल दादर भायखळा या स्थानकांवर थांबेल। प्लॅटफॉर्म क्रमांक 4 ही लोकल 10:12 की
रावत कशी होती ती? संपली तुला 50 रुपये राशन दिलं तर काहीतरी राशन दिलं पाहिजे. एवढी ठेवा. कधीतरी 100 रुपये 100 कधीतरी एकदा माझ्या जरा बिल फाडू दिलं तिला. आणि जरा ती बोलल्यावर मला जरा बरं वाटलं. माझ्या भाषेला बोलली मी माझ्या तुझ्या भाषेला बोललेली मला 203 वाटे. अरे रावस कापतोस का? 2 मिनिटं. की करले साऊ देतो.
तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल ते नक्की दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.